उदय सामंत यांनी आपली भेट घेतली, मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन ते आले होते, काय चर्चा झाली? उदय सामंत साहेब माझे जुने सहकारी आहेत, त्यांचे माझे चांगली मैत्री संबंध आहे. त्यांनी जरूर मला विनंती केली, त्यांनी सांगितलं की संभाजीनगर लोकसभेमध्ये आपण आम्हाला सहकार्य करावे. यावर मी त्यांना ठामपणे सांगितलं, अजून उशीर झालेला नाही. आपण परिस्थितीचं भान ठेवून राज्यामध्ये अनेक ठिकाणी बदल केले, त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तातडीचं सर्वे करावा. आणि त्या सर्वेमध्ये सर्वसामान्य जर माझ्या बाजूने नसतील तर याच्यावर आपण चर्चा करू, परंतु मला पूर्ण विश्वास आहे सर्व 18 पगड जातीचे तरुण माझ्यासोबत आहे. मी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे ही स्पष्ट भूमिका मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे. आणि मी त्यांना उलट विनंती केलेली आहे की आपणच उमेदवार बदलावा व एक खासदार आदरणीय मोदी साहेबांकडे पाठवण्यासाठी सहकार्य करा. हे बघा, निवडणूक मी लढणार आहे, मी जाहीर केलं. महायुतीने सांगितलं आम्ही तुझा विचार करतो, मी त्यांच्याकडे उमेदवारी मागितली. जर महायुतीला असं वाटत असेल त्यांनी दिलेला उमेदवार योग्य आहे तो निर्णय त्यांचा. विनोद पाटील आणि सर्व सहकारी म्हणून आमचा निर्णय झालेला आहे. ही लोकसभा ताकदीने जिद्दीने निवडून येण्यासाठी आम्ही लढणार आहोत. कोणत्याही व्यक्तीला विरोध करण्यासाठी आम्हाला लढायचं नाही आहे, आम्हाला आमचा विकास करण्यासाठी लढायचं आहे. मी या अगोदरच सांगितलं, मला प्रश्न कळलेले आहे, माझ्याकडे त्याचे उत्तर आहे. यामुळे ठामपणे मी निवडणूक लढवणार आहे. त्यांनी मला कल्पना दिली, उद्या माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब इथे येऊ इच्छिता. मी आदरणीय साहेब यापूर्वी आलेले आहे आणि साहेबांचं स्वागत आहे, साहेबांचं घर आहे, त्यांचं स्वागत आम्ही जरूर करू. परंतु निवडणुकीच्या चर्चेसंदर्भात ही माझी आग्रही भूमिका आहे की उमेदवारी मला देण्यात येईल. मला जी काही प्राथमिक माहिती मिळाली, अद्याप एबी फॉर्म लावण्यात आलेला नाही, उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे आणि मला त्याच्या खोलात जायचं नाही. कोणी फॉर्म भरला काय भरला, मला निवडणूक लढवायची आहे, मला उमेदवारी पाहिजे, हीच माझी मागणी आहे. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.